हॅलो फ्रेंड्स, चिन्मय दट्स रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट पिझ्झा कसा करायचा ते बघणार आहोत. हा पिझ्झा बेस मी विकतचा आणलेला आहे. तर हा विकतचा पिझ्झा बेस आणलेला आहे मी. इकडे मी घेतला पिझ्झा सॉस मी 2 चमचे मी पिझ्झा सॉस घेतला. पिझ्झा सॉस सगळीकडून स्प्रेड करायचा आपल्याला. एकदम बेसिक पिझ्झा आहे हा, झटपट होतो. मुलांनी मागितला ना लगेच करता येतो आपल्याला. फक्त पिझ्झा बेस मी विकत आणलेला आहे, कारण घरी बनवायला खूप मोठी प्रोसिजर असते. ह्यावर टोमॅटो सॉस टाकूयात आपण 1 चमचेभर. व्यवस्थित स्प्रेड करायचं सगळीकडून. आता इकडे सॉस काम झालेलं आहे. आपण ह्यावर टाकूया मोझरेला चीज. व्यवस्थित सगळीकडून छान पसरून घ्यायचं आपल्याला. आता चीज टाकून घेतले. आता आपण शिमला मिरची टाकूयात. ज्या वेळेला आपल्या मुलांनी पिझ्झा खायची इच्छा होती मुलांना, त्यावेळेला हा विकतचा पिझ्झा बेस खूप फायद्याचा होतो. टोमॅटो एकदम झटपट होतो पिझ्झा हा. कांदा टाकूयात आपण. कॉर्न टाकूयात आता आपण. परत ह्यावर मोझरेला चीज टाकूया. चीज थोडं जास्तच वापरायचं आपल्याला. इकडे 10 मिनिटासाठी प्रीहीट करायला ठेवली होती. आता आपण हा पिझ्झा ह्यामध्ये ठेवून देऊया. आता ह्यावर चिली फ्लेक्स आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. ह्यावर टाकूयात ऑरिगॅनो. दहा मिनिटासाठी आपल्याला हे याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पिझ्झा बनवून घ्यायचा. आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आपण आता खोलून बघूयात पिझ्झा रेडी झाला की नाही. आपला पिझ्झा छान रेडी झालेला आहे. इकडे तुम्ही साईडच्या कडा पण एकदम लूज झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हा काढून घेऊयात. आता आपण कट करूया पिझ्झा. इकडे आपला पिझ्झा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूयात आपण अशा एका साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत